आई मी कॉलेजला जातोय. अरे ऐक, जरा 50 रुपये दे ना, या धोब्याला द्यायचेत मला. का तुझ्याकडे फोन नाहीये का? अरे सुट्टे पैसे हवे होते. फोन नाही रे. तुमच्याकडे पण फोन नाहीये का दादा? अहो दादा, मी तुम्हाला पैसे मागतोय, तुम्ही मला फोन मागताय? आजकाल फोनवरच तर आपलं वॉलेट असतं दादा. फोन वॉलेट बनलंय, हे कसं शक्य आहे? अगं आई, ऍप्स किंवा वेब पोर्टलचा वापर करून इंटरनेट बँकिंगच्या माध्यमातून आता पेमेंट केलं जाऊ शकतं. भारतात आज ई वॉलेटचा वापर वाढला आहे. प्रत्येक वेळी रोखीचा वापर करण्यापेक्षा डिजिटल प्रणालीचा वापर करणाऱ्यांमध्ये आज 8.9% वाढ झाली आहे बघ. अनेक बँकांच्या ऍप्सद्वारे इन्स्टंट पेमेंट केल्यावर कॅशबॅक सुद्धा मिळते. म्हणून दिवसेंदिवस ई वॉलेट वापरणाऱ्यांचे संख्येत वाढ होते आहे. आणि हे सगळं शक्य झालंय मोदी सरकार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारच्या कृपेने. आई, आता तू सुद्धा ई वॉलेट वापर बघ आणि कॅशलेस व्यवहार कर. काय समजलं का धोबी दादा? म्हणजे बहिणी, आता मोबाईल ने पैसे देणार? मग आता माझा मोबाईल माझा वॉलेटही होणार.